नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. पटापटा सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. आपलं कोकणची प्रीतिया लाईव्ह चालू झालेला आहे. सर्वांनी जॉईन व्हा पटापटा. तर कमेंट करा सर्वांनी. कमेंट करा. हाय समर्थ, हाय, स्वागत आहे तुझं आपल्या या कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. संकेत दादा नमस्कार, कसे आहेस तू? गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. लाईक वन, थँक्यू संकेत दादा. समर्थ मध्ये एक दीदीची लाईव्ह स्ट्रीम चालत होती, ती दीदी चायनाची होती. ओके ओके. संकेत दादा म्हणतोय ओम साईराम, ओम साईराम. संकेत दादा कसा आहेस तू? चाय बी पिलं की नाही? समज म्हणते आणि मला भाषा समजली नाही ती. ओके. संकेत दादा म्हणतोय नमस्कार नमस्कार. चहा वगैरे पिलास की नाही संकेत दादा? समर्थ चहा वगैरे झाला का? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ डबल टॅप कर. हो म्हणतोय संकेत दादा. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी पटापट कमेंट करा कोकणची प्रीती या चॅनलला. ओके. संकेत दादाने 2 कप दिलेले आहेत. नाही, चायनीज दूध आणि डोनट खाल्लं होतं. ओके, व्हेरी नाईस. संकेत दादा 2 कप टी तुला आणि 1 मला 1. पटापटा कमेंट करा चॅनलला. कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा कोकणची प्रीती या चॅनलला. मला बघ मोबाईलकडे बघवत नाहीये. संजय दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. संजय दादा नमस्कार, स्वागत आहे. लाईक डन म्हणताय, थँक्यू. ओके समर्थ, व्हेरी नाईस. पटापट कमेंट करा. पटापट सर्वांनी कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. संजय दादा चहा वगैरे झालं का? मी आलो होतो का तुमच्या लाईव्हला? येस संजय दादा, विसरलात का मला? ताईला विसरलात तुम्ही? जाऊ दे, हम गरीब माणसांना सगळीच विसरतात. मंडळी तुम्ही चहा पिलात का? शुभ संध्याकाळ सर्वांना. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. पटापट सर्वांनी कमेंट करा. मंडळी कमेंट करा. हाय समर्थ. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार सांजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. ओ नाही विसरू शकत मुंबईच्या प्रवासात. येस. पटापट कमेंट करा. अनफोर्ट काय? अनफोर्ट आवाज भारी आहे गाण्याचा. चला एक गेम खेळूया. नको, गाण्याचा गेम नाही खेळू शकत इथं. सुनीता ताई हाय, नमस्कार, गुड इव्हिनिंग. सुनीता ताई गुड इव्हिनिंग. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. गाण्याचा गेम नहीं. तुम मेरे को सवाल पूछो, मैं सही आंसर देता हूँ. नहीं, मुझे गेम नहीं खेलने भाई. सारा दिन गेम खेलती रहूंगी क्या?
ला ला ना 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 ना. गुड इव्हिनिंग सुनीता ताई, क्या कर रहे हो? ओ सुनीता ताई, काय करताव? प्लीज पटापटा कमेंट करा मंडळी, जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. संजय दादा म्हणते गाणं म्हणा पण रडके गाणं नको म्हणू. हम्म. शिवांगी गौरव, हाय शिवांगी. शिवांगे, शिवांगी या शिवांगे गौरव. हाय गौरव भाई, नमस्कार. कुठून आहात आपण? स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये. कमेंट करा कुठून आहात नक्की सांगा. माझं चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असे आहे, तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा. गौरव, ओके गौरव भाई, कुठून आहेस गौरव तू? सुनीताताई म्हणतात किचनमध्ये भांडे आहेत आणि माझे वेट करत आहेत. सुनीताताई सेम टू यू. माझ्या पण किचनमध्ये भांडी आहेत आणि बोलवते प्रीती आला येऊ नंतर कर, ये भांडी घासायला, ये भांडी घासायला, पण मी जातच नाहीये. कंटाळा आला यार. खाओ बर्तन घासो, खाओ बर्तन घासो, खाओ बर्तन घासो, और जिंदगी में कुछ बचा ही नहीं है बर्तन घिसने के अलावा. ला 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 ला. तुला रागच येतो, अंजू मस्करी करतो ग. अहो दादा, माझं अंजू नाव नहीं है, प्रीति है. प्रीति, अंजू कौन है ही? अभी मुझे पता चलना चाहिए अंजू कौन है भाई ये. संजय जय श्रीराम. श्री नमस्कार. कुठून आहात आपण? स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. कुठून आहात तुम्ही नक्की सांगा, कमेंट करा. गौरव दादा, तू कुठून आहे सांगितलंच नाही. जय महाराष्ट्र प्रेम, जय महाराष्ट्र. काय झालं, तोंड का लटकलं आहे? कुणाचं, माझं का? सुनीता, मी पण खूप डॅम्बिस आहे, ते बोलवतील मला पण मी किचन मध्ये जाणारच नाही. राईट सुनीता ताई, आपण पण लय डॅम्बिस आहोत, नाही जायचं भांडी घासायला. रात इकडेच किचन मध्ये पडून म्हणून सांगायचं. उचलणार नाही तुम्हाला, जेव्हा आम्हाला वाटेल तेव्हाच आपण उचलणार, बरोबर की नाही सुनीता ताई? महाबळेश्वर, ओके. साताऱ्याचे का तुम्ही? महाबळेश्वरचे, वा वा. महाबळेश्वरला गरमी नसेल ना? हाय इश्कवाला लव, तू तोंड का पाडून बसलायस रे? तुझं तोंड का लटकलंय इश्कवाला लव? पिना खापरे, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराय. हाय पिना, कुठून आहात तुम्ही? संजय दादा म्हणते ते तर मी सांगणार नाही तुला अंजू कोण आहे, प्लीज विचारू नको. ओके. सुनीता ताई म्हणते माका कंटाळ येतो लो. माका पण कंटाळ येतो लो, भांडी घासूक जातलंय तर माका पण नाही जाऊचा. मंडळी, तुम्हाला भांडी घासायचा कंटाळ येतोय का नक्की सांगा. आणि जय महाराष्ट्र हे तुझंच आयडी आहे ना? जय महाराष्ट्र ही तुझीच आयडी आहे, त्यामध्ये तू विचारलंस तोंड लटकून का बसलीस, सो मी आन्सर दिलं तुला. महाराष्ट्र परभणी, ओके पिना, महाराष्ट्रातून बोलताय, परभणी मधून. खूप खूप स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं, कोकणची प्रीती हे चॅनलचं नाव आहे. लाईक केली आहे, थँक्यू लाईक केल्याबद्दल पिना. काय म्हणताय मग, कसे आहात तुम्ही? गर्ल आहात की बॉय आहात मला माहिती नाही. पिना म्हणजे मला वाटलं गर्ल आहे. संजय दादा, ओ यार ही ट्रेन 3 तास लेट. ओके. प्रशांत दादा, परू. काय दादा नुसतं आपलं परू परू परू. पीना लड़की है, मुझे पता है पीना लड़की है. तू मुंह लटका के इधर क्यों है भाई, बता. इश्क वाला लो. हे मी बॉय आहे, सध्या शेतात आहे. ओके. पीना बॉय, चॅनलला जॉईन व्हा. पीना बॉय, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आपलं रोज लाईव्ह असतं. परू कुठे असुला,
परू बसूला. रघु यादव म्हणतायत हाय हाय. रघु दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. संजय दादा म्हणतात फेक आयडी पासून सावधान अंजू. येस. रघु यादव म्हणते गाणं म्हणून दाखवा. मी गाणं समोरच्या फरमाईशवर नाही म्हणत, मी फक्त स्वतः जेव्हा मला वाटेल तेव्हाच म्हणते. भूषण दादा इलय. भूषण दादा कसं असेल रे, चाय बी पिलंय की नाही. सागर दादा म्हणते हाय ताई. हाय सागर दादा, कसे आहेस तू? गुड इव्हिनिंग. राम पालवे म्हणतायत हाय हाय. राम दादा नमस्कार. रामदादा खूप खूप दिवसांनी आलात, स्वागत आहे तुमचं. प्रशांत दादा परू बोलूला नाही, परू नाही येऊचा. पिना म्हणते सध्या मी शेतात आहे, मी मराठ आहे आणि मी ओके ओके. पिना चॅनलला नक्की जॉईन करा. भूषण दादा म्हणतोय होय चाय पिलय. चाय वाला काय, टोस्ट की बटर? इश्कौला म्हणते मुझे भी मराठी सिखाओ प्रीतिया जी. नहीं सीखनी है भाई तुझे, बता और क्या करेगा तू. नहीं सिखानी है तुझे मराठी. भूषण दादा म्हणते राणे साहेब नाही नाही आज नाही येऊ ग. अजून मालवणी माणसं अजून खरी सगळी रवली काय माहिती. अजून हव्या मागे तीन असत ना अजून. एक घेतो करू. हा माकानी पप्पा काही परू पेपर कसा लिहिला? मस्त लिहिला प्रशांत दादा, छान लिहिला. माझी संजय दादा माझी फरमाईश नाही बरं का अंजू, मला गाणे आवडत सुद्धा नाही. मला आवडतं पण मला जर कोणी सांगितलं म्हणायला तर मी नाही म्हणत. भूषण दादा म्हणते बटरा. बटरा खाल्लाय भूषण दादा, हे भारी बटरा, खूप छान. चाय आणि बटर. अरे भूषण दादा चाय बरोबर पोहे घालून भारी लागतात ना. बाबासाहेब वाघ नमस्कार, स्वागत आहे. इश्कवाला म्हणते थोड़ा तो सिखाओ बहन जी, हम पढ़े लिखे नहीं है, अनपढ़ ही रहो. अवधूत मसेकर म्हणताय जय शिवराय ताई. अवधूत दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्रशांत दादा म्हणते परू काय मागूला, परूला काय मागूला तरी आम्ही काय नाही देऊला. प्लीज लाईक करा सर्वांनी, पटापट लाईक करा. आणि मी आता सबस्क्रायबर मोड ऑन ठेवते. जे जेन्युअल आहेत ते नक्की मला कमेंट करतील पुन्हा. सो सबस्क्राईब करून कमेंट करा सर्वांनी. प्रशांत दादा पारू दात पडूला. परू दात पडूला म्हणजे काय? अवधूत दादा नांदेडवरून बोलतायत. ओके अवधूत दादा, तुम्ही नांदेडवरून आहात का? स्वागत आहे तुमचं. नांदेडला गरमी आहे का अवधूत दादा? भूषण दादा म्हणते होय चाय चपाती आणि चाय पोहे लय भारी लागतात, लय भारी. इश्क पोहे नहीं जी, पव बोलते हैं हमारे यहाँ. प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी. कोकणातला कोण असा तर नक्की सांगा. अवधूत दादा म्हणतायत होय. होय का? नांदेडला पण गरमी होते का? कोकणात पण गरमी खूप होते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्यामुळे लय वांदे झाले सगळ्यांचे. गरमी म्हणजे मे महिन्यात काय हाल होतील गरमीमुळे काय माहिती. प्लीज सर्वांनी पटापटा कमेंट करा. जे नवीन असतील त्यांनी कमेंट करा चॅनलला. आणि कोकणातला कोण असा तर त्यांनी पण कमेंट करा लवकरात लवकर कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कोकणच्या ताईला कमेंट करा. व्हिडिओ खूप छान आहेत गंजू. धन्यवाद संजय दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. प्लीज सर्वांनी कमेंट करा सर्वांनी. हमने तो पहले ही लाइक कर दिया है, वापस ले लो लाइक. नहीं चाहिए मुझे लाइक. बस झाला. इकडे
इश्कल हमने तो पढ़ाई हमने ओके. भूषण दादा यंदा गरमी भरपूर. हा होय रे दादा. भूषण दादा यंदा कोकणात गरमी भरपूर आहे. यंदा पाऊस लवकर येत काय रे? असं वाटतं ना यंदा पाऊस कोकणात लवकर येत असो. गेल्या वर्षी पण लिहिलेलो. एक बार वोट किया तो वापस नहीं लेते हम. ओके ओके. मुंह लटका कर मत रहो इधर फिर. वापस ले लो नहीं तो नहीं ले लो. मुंह लटका के इधर मत खडे रहो. संजय दादा म्हणते कोकणातले उकाणे कसे असतात गंजू. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून. यांचं नाव घेते लटकलेल्या तोंडांचा मान राखून. मंडळी पटापटा कमेंट करा, लाईक करा चॅनलला. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. ठीक है हम जाते हैं. जाओ फिर. मुंह लटका के दूसरों का मुंह लटका के देखने का शौक आपको नहीं होगा तो जाओ. शौक होगा तो रहो इधर. काय केल्यान चिडवान. काय नाही ओ भूषण दादा. काहीतरी मधीच रहो लटका के मुंह. हाँ रहो तुम लटका के मुंह. गुस्सा आ जाता है मुझे कोई ऐसे बोल देता है तो. जब मैं तमीज से बात करूंगी तो सामने वाला भी तमीज से ही बात करना चाहिए. बरोबर ना रे भूषण दादा. मी जर सगळ्यांशी व्यवस्थित वागते ना तर समोरच्यान पण माका व्यवस्थितच कमेंट करू होई. दुसऱ्या तिसऱ्या आयडी वरून येऊन माका फालतू कमेंट केलेली माका आवडणार नाही. मग तो कोण भले किती चांगलो असलो तरी मी गप बसायचंय नाही. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणच्या प्रीतियाला पटापटा कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. पटापटा कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा. लाईक वाढवा सर्वांनी. लाईक करा. चढवा गो चढवा तुझं बापूस लय खडूस हाय गो. तुझी बाई गाय गो. आमच्यावरच उकाना साधला. अंजू हे बरोबर नाही. अंजू कुणाला काही बोलू नको. अंजू कुत्रे भुकतात ना भुकू दे. लायूकडे लक्ष दे तू. भूषण दादा म्हणते कोकणी हा कमेंट चांगली करा नाहीतर नायनाट करून टाकू. देखो एसएस भेजा है. मुझे नहीं देखना भाई. इश्कवाला लो मी तुला ना चांगलं मानलं होतं पण तू फालतू कमेंट केलीस तेव्हा माझ्या डोक्यात गेलास. बोलू नको आता. शांत राहा. मुंह लटका के. अरे लाईव्ह घेण्यासाठी काय मी तोंड पाडून बसते का इथं. मुंह लटका के. बोलण्यामध्ये पण तमीच असते. समजलं ना. बोलण्यामध्ये पण तमीच असते. जर नाही बोलायला जमत असेल ना तर बोलू नकोस. मग मला स्क्रीनशॉट नाही बघायचंय. कुठे पण टाकशील तू स्क्रीनशॉट. मला नाही बघायचंय. जर सांगायचं असेल इथंच काय ते सांग. मला स्क्रीनशॉट वगैरे नाही बघायचंय. श्री म्हणते हा बोला काय म्हणत होता. माझं नेट संपलं होतं. हाय श्री कुठून आहात आपण. स्वागत आहे. संजय दादा म्हणते आता ब्लॉक कर ग. मी कोणाला ब्लॉक नाही करत दादा. ओके यार सॉरी. नाही मला सारखं सारखं मी का सॉरी म्हणू. सगळ्यांना सॉरी. हा ठीक आहे ठीक आहे. मी निर्लज्ज आहे का इथं लाईव्ह घ्यायला बसली आहे. पुन्हा नाही बोलणार काही. अरे असंच असतं. आज तिने तुझ्या समोर म्हटलं ना मग आज तुझी हिंमत झाली बोलायची. त्यामुळे मला नाही गरज असल्या माणसांची. नको माझा एक सबस्क्रायबर काय 10 सबस्क्रायबर जाऊ दे. मला नाही फरक पडत अशा माणसांची. जर समोरच्याने इज्जत ठेवली ना तरच मी इज्जत देणार आणि तरच माझ्या लाईव्हवर यायचं. जर एकमेकांना इज्जत द्यायची असेल तर. समजलं ना. नाही तर मला अशा माणसांची काही गरज नाही. मी काय एका 100 जरी माझे सबस्क्रायबर कमी झाले ना मला काही फरक पडत नाही. फक्त चांगली माणसं पाहिजे मला.
गणेश दादा म्हणताय हॅलो जी. हॅलो गणेश दादा, कुठून आहात आपण? स्वागत आहे. ओके सॉरी श्री, मगाशी सांगितलं होतं की महाबळेश्वर सातारा. ओके श्री, सॉरी हा, मी तुम्हाला परत विचारलं त्याबद्दल. अलका नाटेकर, कुठे राहता तुम्ही? मी कोकणातली आहे हे अलकाताई, तुम्ही कुठले आहात? संजय दादा म्हणते अरे कुणाला तोंड देत राहणार तू, सोड जाऊ दे. नाही दादा, तो चांगला मुलगा होता आहे. किती दिवस माझ्या लाईव्हला येतोय, छान बोलतोय, आणि आज असं बोलला ना म्हणून माझं सटकलं. मी फालतू जी रोज येत नाही त्यांना का कोणी बोललं तरी मी काय लक्ष देत नाही. हालिम नोरे म्हणतायत हाय हाय हालिम. इश्क तू एकदा बघ एस बघून काय वाटणार. अरे तू तिथं हे करण्यापेक्षा इथं बोल, मला समजलं ना. इथं जे काय आहे लाईव्हचा प्रश्न आहे ना, मी इंस्टाग्राम वगैरे बघत नाही. हाय हाय हलीम. गणेश दादा नांदेडचा मी आहे. ओके, तुम्ही पण नांदेडचे आहात का? खूप खूप स्वागत आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नक्की चॅनलला जॉईन करा. हलीम म्हणतायत बहीण कशी आहे तुम्ही? मी मस्त आहे हलीम भाई, तुम्ही कसे आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं. मी तुला असं काही बोलेन का यार? मग तुझ्या आयडी वरून दुसरं कोण बोललं? पण तुझी चुकी आहे, तुझ्या आयडी वरून बोललंय. दिदीला सांगता. हलीम म्हणते बहीण मी पण खेड रत्नागिरीला राहतो बहीण. ओके, कोकणातले हाय वर तुम्ही. छान छान छान. जय कोकणकर. पट्टू कांडेकर म्हणतायत, खांडेकर म्हणतायत पुणे. जय महाराष्ट्र, जय पुणे. पत्तू दादा कुठून? सॉरी, स्वागत आहे तुमचं. थोडं मी हायपर झाली त्यामुळे माझं थोडंसं हे होते. स्वागत आहे पतू दादा, स्वागत आहे. चॅनलला नक्की जॉईन व्हा. पतू दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. अलकाताई म्हणते काय झालं ताई एवढं चिडायला? नाही ताई, मी असंच म्हणजे एक गोष्ट आहे छोटीशी. माझं असं आहे की प्रत्येकाने एकमेकांना रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. जर तुम्ही मला आतापर्यंत रिस्पेक्ट देते आणि मध्येच असं काहीतरी बोललात तर सटकतं ना. आता एखादा माणूस अजनबी म्हणजे अनोळखी आला, तो काहीतरी बोलला तर आपण त्याला इग्नोर करतो, त्याला काय नाही. पण एखादा चांगला माणूस 8-10 दिवस आपल्याशी चांगला बोलतोय आणि मध्येच असं काहीतरी फालतू बोलतोय, मग डोकं सटकतं. त्यातली गोष्ट आहे. जय महाराष्ट्र. ठीक आहे, आजपासून मी मराठीच बोलेन. तू कसंही बोल, पण तू बोललासच ना. पत्तू म्हणतायत ओके. हलीम म्हणतायत हो बहीण, कोकणचा आहे मी पण कोकणातली आहे हलीम भाई. नक्की चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातलं कल्चर आणि महाराष्ट्र राज्यभराचे टुरिस्ट प्लेस देखील दाखवते. नक्की जॉईन व्हा आपल्या चॅनलला. जय महाराष्ट्र म्हणते सॉरी पुन्हा. आज तेच मी ऐकते प्रत्येकाकडनं, सॉरी सॉरी सॉरी. पत्तू म्हणतायत 13 नंबरला लाईक डन. थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. जे नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आणि जास्त टेन्शन नको घेऊ बहीण. हा दादा, नाही घ्यायचं टेन्शनच, नाही घ्यायचं टेन्शन, द्यायचं असतं ना. निहार म्हणते हिरोईन मी आलो. ओके निहार, ये लाईव्हला स्वागत आहे तुझं. श्री म्हणते बाय सगळ्यांनी. सगळ्या कमेंट तुम्ही मिस केल्या. तुम्ही कुठे आहेत दादा? तुमच्या कमेंटच नाही मला दिसल्या. सॉरी, हे मला ना याच्यामध्ये आल्याच नाही. पण आता पंजाबमध्ये आहे. ओके, पंजाबमध्ये काय करताय दादा? श्री दादा तुम्ही? मला तुमच्या कमेंटच नाही आल्या, त्या मी ऍक्टिव्हिटीमध्ये जाऊन बघितल्या. नियार म्हणते बोला बोला. ओके बहीण. हलीम म्हणतायत. अलकाताई म्हणते माझे पण तसंच आहे, लय राग येतो मला पण, सेम आहे आपण दोघे. हो ना अलकाताई. हो ना अलकाताई, तेच आहे ना की आपण जर एखाद्याला रिस्पेक्ट देतोय तर त्या माणसांनी पण द्यायला पाहिजे ना. की आतापर्यंत तुम्ही चांगलं बोलताय, मध्येच तुम्ही फालतू बोललात तर काय ऐकून घ्यायचं? एका सबस्क्रायबरसाठी गेले असे सबस्क्रायबर उडत, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. आपण काही तर काय म्हणतात ते पडलो नाही आहेत की एक सबस्क्रायबर कसला पण असू दे, काही बोलू दे म्हणून ऐकून घ्यायचं आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी सगळ्यांचा अपमान सहन करायचा. नो वे. त्यानंतर अलकाताई तुम्ही कुठले आहात बोललात? हलीम दादा मध्ये टेन्शन लेने का नाही सिस्टर देने का. येस हलीम भाई. कोकण करतेच करतात. यशश्री हाय. यशश्री कशी आहेस तू?
आदित्य दादा म्हणते सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग पोरी. हाय आदित्य दादा, स्वागत आहे तुझं. चहा वगैरे पिलास की नाही आदित्य दादा. हलीम म्हणते बहीण तुम्हाला खोकला झालाय का वाटतं. नाही हलीम दादा, काय माहितीये थोडंसं हायपर झाली ना, त्यामुळे मला असं हे झालं. यशस्वी म्हणते हाय हाय, काय झालं. हली म्हणते अस्क्रोली एस्क्रोलिल सिरप घ्यायची. हो का, घेईन घेईन, पण नाहीये मला, असंच झालं ते. यशस्वी म्हणते गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग यशस्वी. हाय हार्टेकर. हाय, मी नवीन आहे इथे. शुभ संध्याकाळ मॅडम. हो हो, तू नवीनच आहेस. सोमनाथ दादा स्वयंपाक झाला का ताई साहेब. सोमनाथ दादा नाही हो दादा, करायचं आहे. यशस्वी म्हणता काय झालं. काय नाही गो, जाऊ दे. आदित्य दादा आमच्याकडे चहाला बंदी आहे. बायकोच्या अजिबात बनवत नाही घरामध्ये, आणि साखरेचे पदार्थ पण कोणाला खाऊ देत नाही. चहाची जास्त इच्छा झाली तर चहाच्या नावाखाली काढा करून देते. आम्ही संध्याकाळची चहा पित नाही. पिली तर दुपारची नाही, सकाळची उठल्यानंतर, जेव्हा नाश्ता केल्यानंतर थोडीशी घेतो. हलीम दादा म्हणतायत ओके ओके बहीण. हलीम दादा सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा. हलीम दादा तुम्ही नक्की चॅनलला जॉईन व्हा. त्यानंतर अलकाताई तुम्ही पण चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे ना, त्यामुळे नक्की सपोर्ट करा. श्री दादा तुम्ही पण चॅनलला नक्की जॉईन व्हा. श्री कम्प्युटर हार्डवेअर इंजिनिअरिंग आहे मी विप्रो इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये, आणि माझं काम ऑल इंडियाच्या 33 स्टेट्समध्ये असतं. वा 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 वा, व्हेरी नाईस दादा, व्हेरी नाईस. जय महाराष्ट्र मध्ये सॉरी पुन्हा, इट्स ओके. जय महाराष्ट्र. चल ना, रडू पूस आणि एक गोड हसू दे, कारण तुझं हसण्याचंच या सगळ्या मैफिलीची खरी शान आहे. पण माझं मनाला वाईट वाटलं तर मी का हसू. मी खोटं नाही हसत, आणि खोटं हसतही नाही, आणि खोटं रडतही नाही. जे आहे ते मी फेस आहे. तू मला हसायला सांगला म्हणून मी हसणार असं नाही. मला जेव्हा खरोखर हसू येतं ना, तेव्हाच मी हसते, नाही तर नाही हसत. अलकाताई म्हणते बरोबर आहे, कुणाच्या घरचं खात नाही आपण, कशाला कुणाचा ऐकीचं. खूप छान. मी पहिल्यांदा तुमच्या लाईव्हला आले, मला खूप आवडले तुम्ही. आय लव्ह यू ताई. आय लव्ह यू टू अलकाताई. मी पण अशीच आहे ताई. मला उगाच नाही, मी कोणाच्या वार्तीत पडत नाही, पण उगाच मला भिडलं ना कोण, तर मला राग आवरू शकत नाही, मी बोलणार मग ते सॉरी बोलून काय फायदा ना नंतर ना ताई. आदित्य दादा म्हणतायत अहो तुमच्याकडे दुपारी तरी चहा मिळतो, आमच्याकडे कंप्लीट 5 महिने झालं मला चहा काय असतो ते माहित नाही. अरे दादा टपरीवर जाऊन पी की, तिथं वहिनी थोडीच बघायला येते तुला. सोमनाथ दादा म्हणते शिर्डीला दर्शनाला या ना लवकर. हो दादा नक्की येऊ, नक्की येऊ. सोमनाथ दादा नक्की येऊ. हलीम दादा म्हणते हो बहीण जॉईन होतोय. नक्की हो हलीम दादा, रोज आपलं लाईव्ह असतं. हार्डेकर म्हणते इव्हिनिंगची स्माइल द्या मॅडम, म्हणजे पोटा पाण्याचं पाहतो काहीतरी. जस्ट आता जॉबवर आलोय. नाईट शिफ्ट आहे का दादा तुझी. हार्डेकर नाईट शिफ्ट आहे का. एक असते म्हातारी, ती लहानपणीच मरते. ए म्हातारी असते ती लहानपणी कशी मरेल, तिच्या म्हातारपणी मरणार ना. हलीम दादा म्हणतायत बहीण तुमचं नाव प्रीती आहे का. येस दादा, येस माझं नाव प्रीती आहे. जय महाराष्ट्र नव्हतं. अगं ते अर्थ वेगळं होतं यार बहिणी, मी तुला असं काही बोलेन का. अरे जाऊ दे सोड. आटेकर म्हणतो नाईस स्माइल. जातो आता, जातो रे, कामाला जातो का. यशस्वी म्हणते अलकाताई तुम्ही कुठल्या आहात. श्री म्हणते सिंधुदुर्गमध्ये. कुठे राहता कोकणात. मी सिंधुदुर्गात प्रॉपर सिंधुदुर्गामध्येच राहते, सिंधुदुर्ग जिल्हा. यशस्वी म्हणते कुडाळ तालुका. अभिषेक नारकळ म्हणतायत 15 नंबरला लाईक डन. अभिषेक दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती या चॅनलमध्ये, खूप खूप स्वागत आहे तुमचं. खूप दिवसांनी आलात तुम्ही. आदित्य दादा म्हणते हो तिला प्रॉमिस केला आहे, जर मी बाहेर चहा पिलो ना तिला खोटं बोलल्यासारखं होईल, म्हणून मी नाही, कारण तिने पूर्ण चहा बंद केला आहे. तिने तर बाहेरचे सगळेच खायचं सोडून दिलं आहे, स्ट्रेट फूड वगैरे. वा वा दादा, तुला स्लिम ट्रिप बनवणार वहिनी बघ. अभिषेक दादा म्हणतायत हाय हाय. अभिषेक दादा बोला की. अभिषेक दादा. अलकाताई म्हणते तुमचा नंबर देता का प्लीज. नाही अलकाताई, नंबर वगैरे नाही देऊ शकत.
आदित्य दादा म्हणते मी तर फक्त चहाला प्रॉमिस केला आहे की पिणार नाही म्हणून. ओके. हलीम म्हणतायत नाईस नेम बहीण, थँक्यू. अभिषेक दादा म्हणते ओ गाववाले बोला की ओ गाववाले. अलकाताई म्हणते पुणेमध्ये. ओके, पुण्यामध्ये आहात का? चॅनलला नक्की जॉईन व्हा अलकाताई. अभिषेक दादा म्हणते मी रत्नागिरी. ओके अभिषेक दादा, काय मग चहा बी वगैरे पिलात का? रत्नागिरीला वातावरण थंड आहे की गरम? आदित्य दादा म्हणतात डीपी बघा आधीच 65 kgचा आहे. मग ठीक आहे, 65 kgचाच आहेस ना, ठीक आहे. मला तर दिसतच नाहीये डीपी मध्ये, एवढंसं तर डीपी दिसतो आपला इथं. अभिषेक दादा जेवण आणि चाय झालं एकदम, दोन्ही जेवण आणि चहा एकदमच, असं कसं? बाय मी जाते. यशश्री कशाक जातं काम असं काय? यशश्री काम असं काय? जाईन तेव्हा कळेल जेवणाला काय आहे ते, होय का? मंडळी पटापट कमेंट करा, लाईक करा, चॅनलला लाईक नाही वाढते. डोकं दुखतया बाईचं, डोकं दुखतया. हॉली म्हणते बहीण तुमचं लाईव्हचा टायमिंग कोणता आहे ते सांगा मला बहीण. ओके, दुपारचा टायमिंग आहे 1:15 ते 1:30 पर्यंत असतो. पण हलीम दादा तू चॅनलला जॉईन झालास आणि बेल आयकनवर क्लिक केलंस ना ऑलवर, की तुला माझे लाईव्ह जसं मी चालू करेन तशी नोटिफिकेशन येईल. ओके हलीम दादा, त्यामुळे चॅनलला जॉईन करून बेल आयकनवर क्लिक कर, जेणेकरून तुला लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. कधी कधी मी टायमिंग थोडासा चेंज करते. उद्या मला संध्याकाळचं लाईव्ह घ्यायला नाही जमणार आहे, त्यामुळे मी उद्या लवकर घेईन दुपारचं लाईव्ह 2 ताससाठी. अलकाताई म्हणतायत बाय ताई मी चालले, चहा पिचा आहे मला. ओके अलकाताई, चॅनलला जॉईन झालात का तुम्ही? अलकाताई चॅनलला जॉईन झालात का? जय महाराष्ट्रमध्ये. आज वातावरण थोडं निवांत आहे, पण भावांनो तुमचा पाठिंबा असाच राहू द्या, कारण तुमच्यासाठीच ही सारी मैफिल आहे. अभिषेक नारका म्हणताय 18 नंबरला लाईक डन, थँक्यू अभिषेक दादा, नमस्कार, थँक्यू सो मच. कसे आहात अभिषेक दादा? आणि आल्याबद्दल खूप खूप स्वागत आहे तुमचं. श्री म्हणतोय आम्ही सातारकर, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मराठ्यांची राजधानी आणि देशातील सर्वात जास्त सैनिक आमचा सातारा. यस दादा, सातारा काय म्हणतात फौजींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. खरंच तिथं प्रत्येक घरातनं 1-2 फौजी आहेतच आहेत. लय भारी वाटतं तेव्हा. अभिषेक दादा म्हणतायत बोला. अभिषेक दादा काय करताय? अलकाताई म्हणतायत हो. ओके अलकाताई, पुन्हा जेव्हा माझं लाईव्ह असेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल. यशश्री म्हणते बाय ताई, बाय बाय यशश्री. अभिषेक दादा म्हणतायत 19 नंबरला लाईक डन, थँक्यू अभिषेक दादा. आलो ताई, या दादा. अलकाताई म्हणताय सबस्क्राईब केलं मीनी. येस थँक्यू अलकाताई. उद्या नक्की या, जॉईन व्हा चॅनलला. उद्या लाईव्हला नक्की या, मी वाट पाहीन. महेश पाटील म्हणतात हाय. हाय महेश दादा, नमस्कार. नमस्कार महेश दादा, कुठून आहात आपण नक्की सांगा मला कमेंट करून. अभिषेक दादा म्हणतायत 18-19 डन. कुठे दादा 18-19? 18 नंबरला तुम्ही कसे लाईक करणार? एकदाच लाईक भेटतो. श्री म्हणतायत अभिमान आहे आम्हाला आमच्या साताऱ्याचा. यस दादा, आम्हालाही अभिमान आहे की जास्त ते सैनिक, मराठी सैनिक हे आपल्या सातारा जिल्ह्यातले आहेत. आणि सैनिकांची किंमत हे फक्त जे सैनिक ज्याच्या घरातून एखादा सैनिक आहे ना त्यालाच माहिती असते, नाही तर बाकीचे फक्त मजे घ्यायला आणि सैनिकांवर टीका करायलाच असतात. हे मात्र खरं आहे की नाही सांगा मला. हलीम दादा म्हणतायत हाय. जय महाराष्ट्रामध्ये. आवाज आमचा आहे पण ताकद तुमची आहे. थोडं शांत आहे सगळं, पण तुमचा साथ मिळाला तर सगळं पुन्हा रंगून जाईल. थँक्यू. महेश दादा म्हणते शिराळा. ओके, शिराळामधून आहात का? स्वागत आहे महेश दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नक्की चॅनलला जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं.
प्लीज लाईक करा चॅनलला. 19 नंबरला सर्वांनी लाईक करा. आदित्य दादा 18, 19, 20, 21, 22, 23, 24 डन. काय हे आदित्य दादा, सगळेच मजा करता का तुम्ही माझी? माझ्या घरातून 5 सैनिक आहेत बॉर्डरवर. ओ माय गॉड. काय दादा, तुमच्या घरातले 5 सैनिक आहेत बॉर्डरवर? तेच मी म्हटलं दादा, ही कळकळ फक्त ना जो ज्याच्या घरातनं सैनिक आहेत ना त्यांनाच माहिती आहे. त्यांची किंमत त्यांच्या ॲब्सेन्समध्ये घरच्यांना काय वाटतं हे ना फक्त एखादा सैनिक जेव्हा घरी आपला असतो ना बॉर्डरवर तेव्हाच कळते, नाहीतर बाकीच्यांना काही कळत नाही. म्हणतात ना काही काही असे पण लोक आहेत जे म्हणतात की अरे गेला तर काय झाला, मेला तर काय झाला, हा असं पण म्हणतात. सरकार त्यांना पैसे देतो की, त्यांच्या पोरांना पैसे भेटतात की, त्यांच्या ह्यांना पैसे भेटतात की, त्यांच्याकडे आर्मी कॅन्टीनचं कार्ड असतं. अरे तुम्हाला काय माहिती बाबा, ते आर्मी किंवा आर्मी कार्ड किंवा ते पैसा कुठल्या जीवापेक्षा मोठे नसतं रे बाबा. अभिषेक दादा म्हणतात 20 नंबरला लाईक डन. थँक्यू थँक्यू अभिषेक दादा. अभिषेक दादा म्हणते आदित्य काय हा प्रकार. तुम्ही असंच करा सगळेजण. दादा खरंच अभिमान आहे आपल्या सैनिकांचा, आणि मी पण एका सैनिकाची बायको आहे, त्यामुळे मलाही खरंच सगळ्यांचा खूप अभिमान आहे. अक्षरशः खरं सांगू दादा, जेव्हा एखादा सैनिक शहीद होतो, अमर होतो ना, तेव्हा खरंच बघताना काळीच पिळवटतं. म्हणजे तो अमर झाला हे तर गोष्ट वेगळीच आहे, पण त्याच्या फॅमिलीला पुढचं आयुष्य कसं झेलायचं असतं ना, हे मोठं सगळ्यात असतं. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी, आणि एकदा जय हिंद नक्की लिहून पाठवा. महेश दादा म्हणते तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये ताई. थँक्यू सो मच. ज्याच्या घरातला माणूस शहीद होतो त्यालाच माहीत आहे भावना असतात त्या. बरोबर आहे दादा, बरोबर आहे. हे मात्र खरं सांगितलं. मी माझ्या लाईव्हमध्ये खूप वेळा असं सांगितलंय की प्रत्येकाला त्यांची किंमत नसते, प्रत्येकाला नसते त्याची किंमत. ज्याच्या घरातनं एक सैनिक आहे, घरापासून लांब आहे, त्यांनाच असते. आणि ज्याच्या घरातनं एखादा माणूस जाईल ना तेव्हा त्याची किंमत काय असते हे त्याच्या परिवारालाच माहीत असतं. पुष्पा पाटील, हॅलो पुष्पा पाटील, नमस्कार. कुठून आहात आपण? भावांनो आज जरा शांत आहे सगळं, पण तुमचा एक कमेंट एक साथ संपूर्ण वातावरण बदलू शकतं. नक्की कमेंट करा सर्वांनी. जय महाराष्ट्रमध्ये भावांनो. श्रीमध्ये मागच्या वर्षी माझा सक्का चुलत भाऊ शहीद झाला बॉर्डरवर. बापरे, मागच्या वर्षी म्हणजे ह्याला युद्धामध्ये का दादा? तेच ना दादा, त्यामुळे तुम्हाला त्याची किती कळकळ आणि एक आदर आहे हे तुम्हालाच माहिती आहे. आणि एका आर्मी फॅमिलीलाच माहिती असतं की काय किंमत आहे आपल्या आर्मी जवानांची. आणि दादा हा शहीद शब्द पण कधी वापरत नाही, गेला म्हणून सांगतात. एक फौजी गेला म्हणून शहीद हा शब्द पण वापरत नाही, किंवा अमर झाला हा पण शब्द वापरत नाही लोक. ज्ञानदेव दादा म्हणतात हाय हाय. ज्ञानदेव दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये. नक्की जॉईन व्हा कोकणच्या प्रीतिया या चॅनलला. कोकणातील छान कल्चर आहे. पुलवामा अटॅक मध्ये तो गेल्या वर्षी नव्हता दादा. गेल्या वर्षी कुठे झाला पुलवामा अटॅक? बाळासाहेब कोल्हे म्हणतात कोकणाची ताई. हाय हाय बाळासाहेब दादा, मी कोकणातली ताई आहे, कोकणची प्रीतिया. आणि माझं दुसरं पण चॅनल आहे कोकणची ताई, त्याच्यावर कोकणातले छान कल्चरल कॉमेडी व्हिडिओ आहेत. म्हणजे ऑपरेशन सिंदूरच्या वेळी. ओके, बापरे, खूप भयंकर आहे दादा. हे कोणाला सांगूनही नाही पटणार है ना, हे कोणाला सांगूनही नाही पटणार. बघा बाकी
एवढ्या कमेंट येत होत्या, पण हे बोलताना सगळे शांत झाले. आपले एखादं मत सुद्धा टाकू शकत नाहीयेत लोक, कारण हा विषय त्यांना बोरिंग वाटतो. बरोबर ना मंडळी? तुम्हाला तुमचं काहीतरी मत असेल तर नक्की कळवा इथं लाईव्ह मध्ये. येस म्हणते. पटापटा कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रीती या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अजून 20 मिनिटं लाईव्ह असणार आहे. पटापटा कमेंट करा सर्वांनी. प्रीतिया, तुझं हसू बंद झालं की लाईव्हचं नेटवर्क स्लो होतं. चल लवकर हस, नाही तर सगळं अडकून पडेल. ओके, हसते मी. हॅलो योगेश दादा, नमस्कार. स्वागत असन योगेश दादा. चहा पिला योगेश दादा तू? योगेश दादा, चहा पिलास का? स्वागत आहे तुझं. अरे यार, खोकला कसा लागला. मग नाही येत यार, मला खरं हसता येत नाही, खोटं खोटं हसता येतं. जेव्हा मला हसू नाही येत तेव्हा मला हसायला नाही सांगायचं ना. मला नाही येत खोटं हसता. कशू ताई, काय काय होत आहे? काही होत नाहीये दादा, काय नाही होत बरा. कशू भी हाणून देतो. काही नाही, आमच्या पूर्ण सातारा जिल्ह्याला या गोष्टीची भारत स्वातंत्र्य झाल्यापासून सवय आहे. उलट 15 ऑगस्टला आमचा पूर्ण जिल्हा आमच्या शहीद सैनिकांसाठी सलामी देतो. खरंच खूप दादा, खरंच खूप भारी दादा, खरंच खूप बरं वाटतं. जाऊ दे, एक दिवस तू SS पाहशील तेव्हा समजेलच. ओके चालेल, मला विषय बंद आता तरी. ओके, विषय बंदच करायचा आहे मला तो. योगेश दादा म्हणतो, ताई फेसबुकला आहेस का? हो, तिथं आहे मी. पण पटापटा कमेंट करा सर्वांनी. पटापटा कमेंट करा मंडळी, कमेंट करा. आणि प्लीज माझं लाईव्ह शेअर करा सर्वांसोबत, जेणेकरून लोक आपली कोकणातली जर तुमच्या ओळखीची लोक असतील तर ती पोचतील आपल्यापर्यंत. संकेत दादा मध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ संकेत दादा. मंडळी पटापटा कमेंट करा, लाईक करा. हिंदू योद्धा, हाय हिंदू योद्धा, जय श्रीराम. कसा आहेस दादा तू? योगेश दादा, काय नावाने आहेस? दादा, या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन फॉलो करा. पण तिथं मी काही नाही काही व्हिडिओज वगैरे टाकते. नक्की लाईक करा, शेअर करा. ला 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 ला. आणि योगेश दादा, माझं जे कोकणची ताई हे चॅनल आहे ते मालवणीमध्ये कॉमेडी करते. प्लीज सगळ्यांना शेअर कर तुझ्या ग्रुप्समध्ये वगैरे, आणि जॉईन करायला नक्की सांग. सध्या मला त्याच्या सबस्क्रायबर वाढवण्याची गरज आहे म्हणून. ही हर हर महादेव हिंदू योद्धा, हर हर महादेव, जय महाराष्ट्र म्हणते. तुझ्या हसवण्यावरच आजचा माझा मैफलीचा निकाल लागणार आहे, नाहीतर माझी आजची मैफिल कॅन्सल. कसली मैफिल? म्हणजे मम्मी पप्पांचा मी एकच मुलगा आहे, त्यामुळे मला आर्मी जॉईन करू दिली नाही माझ्या मम्मीने, नाहीतर मी पण इंडियन आर्मी जॉईन करणार होतो. दादा, ते असतात रे, त्यांचे इमोशन जोडलेले असतात आपल्यासोबत.
काय करणार. पण तुझ्या घरातनच 5 जवान आर्मी मध्ये आहेत हे बघून खरंच खूप भारी वाटलं. पाणी पी, विक्स लाव, काय काय. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. वर्षा जाधव, समझने वाले पैसे और काफी. हाय वर्षाताई, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला. मंडळी पटपटा कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. लाईव्ह आता संपत आलंय बघा. टाइम आउट दिला बघ मी तिला. चला बाय. हिंदुस्तान जिंदाबाद. ये जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मी पण आता लाईव्ह संपवते. 2 मिनिटांनी संपवते. चला मंडळी, मी पण लाईव्ह संपवते. बाय बाय, टेक केअर. हा बोल, जय महाराष्ट्र बोला. कमेंट वाचण्यापेक्षा काही वेगळं केलं तर म्हणजे जय महाराष्ट्रच बोलली ना मी. तुझं नाव घेतलंच. ज्या आयडीने तू नाव कमेंट करशील त्याच कमेंटने मी वाचणार नाव. आता तू कमेंट केली जय महाराष्ट्र मध्ये, वाचले ना मी. बोल म्हणजे कसं काय. हो तर मला झोप यायला लागली आहे. ओके ओके, चल मी आता ठेवते. उद्या सकाळी किंवा दुपारी मी लाईव्ह घेणार आहे. त्याची पोस्ट टाकेन मी. चल ठीक आहे, सांगेन पुढच्या लाईव्हला. ओके बाय बाय, टेक केअर.